ಪಾತ್ರ ಶಿಕ್ಷಕರ ಕೊರತೆ ಎಷ್ಟಾಗುತ್ತೆ ಯಾರಿಗೆ ಗೊತ್ತಲ್ಲ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಲಕ್ಷ ಕೊಡ್ರಿ ಅದು ಬಿಟ್ಟು ಅವ್ರ ಆಟ ಜನರಂತ ಇವ್ರು ರೀಸರ್ಚ್ ಜನರಂತ ಏನಂತ ಮತ್ತೊಂದು ಇನ್ನು ಮುಂದೆ ಮತ್ತೆ ವಾರ ಮುಂದೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ ಕೆಲವೊಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೆಲವೊಂದು ಹೇಳಿಕೆಗಳು ಕೊಟ್ಟು ಇಡೀ ರಾಜ್ಯದ ಬೆಂಕಿ ಅಂತ ಕೆಲಸ ಆಗ್ತದೆ ಅದು ಆಗ್ಬಾರ್ದು ರಾಜ್ಯದ ಹಾಗೆ ಭವಿಷ್ಯ ಅವ್ರಿಗಿಂತ ರಾಜ್ಯದ स्वागत है आपका हक की आवाज में, मैं हूँ शकील बागमारे। जैसे कि आप सभी को पता है कि कर्नाटक में एक ही मुद्दा जोरों पर पकड़ा है, वो है हिजाब। हिजाब पर कई बीजेपी नेता सामने आ चुके हैं और उन्होंने साफ साफ अल्फाजों में कहा है कि हिजाब पहनना गैर कानूनी है, एजुकेशन एक्ट का उल्लंघन है। ऐसे बहुत से सवाल बीजेपी के नेताओं ने उठाए और यहाँ तक के एक नेता ऐसे भी नजर आए, उनकी अगर बात मानेंगे तो वो तो मदरसे भी और उर्दू स्कूल को भी बंद करने की बात कही। अब इसी पर एक ऐसा बीजेपी का नेता भी सामने आ चुका है जो सिरपुर के MLA है प्रेजेंट, जिनका नाम है राजू गौड़ा। राजू गौड़ा के मुताबिक ये पहनना नहीं, वो पहनना नहीं, ये क्या लगा के रखा है उन्होंने कहा है, और यहाँ तक के उन्होंने क्या क्या कहा है जरा आप भी सोचिए, देखिए कि किस तरह से उन्होंने बात कही। मैं कैमरामैन से कहूंगा कि दिखाए कि बीजेपी के MLA राजू गौड़ा ने अपने ही पार्टी के नेताओं को और अपने ही पार्टी को क्या कहा, जरा सुनिए। ಅಲ್ಲಿ ಪ್ರಾನ್ಸಿಪಾಲ್ ಇರ್ತಾರ, ಅವರು ಡಿಸೈಡ್ ಮಾಡಂತ ವಿಷಯನ ಇದು ರಾಷ್ಟ್ರವಾದ ಚರ್ಚೆ ಅಂತಂದ್ಮೇಲೆ ಇದ್ರ ತಾವು ತೋಡ್ರಿ ಎಷ್ಟೊಂದು ಕೆಟ್ಟ ಹೋಗಿದೆ ರಾಜಕೀಯ ಅಂತ ನನಗೆ ಇದ್ರಾಗ ಆತ್ಮಕೊಂಡೆ. ಅದಕ್ಕೆ ಯಾರು ನಾನಂದ್ರೆ ಆ ಪಕ್ಷ ಈ ಪಕ್ಷ ನಾನು ಅವರು ಅಂತ ನಾವು ಸಾಮಾನ್ಯ ರಾಜ್ಯಗೌಡ ಹೇಳೋದು ಏನಂದ್ರೆ ಇದನ್ನ ನಾವು ಚರ್ಚೆನೆ ಮಾಡೋದು. ನಮ್ಗೆ ಅದೇ ಯಾವುದೇ ಒಂದು ಭಾಗದಲ್ಲಿ ಶಾಲೆಗಳಿಲ್ಲ, ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಶಾಲೆ ಸಮಸ್ಯೆ ಇದೆ, ಇಲ್ಲಿ ಶಿಕ್ಷಕರ ಕೊರತೆ, ಈ ನಮ್ಮ ಭಾಗದ ಶಿಕ್ಷಕರ ಕೊರತೆ ಇದೆ ಅಂತಂದ್ರೆ ಯಾರು ನ್ಯಾಷನಲ್ ಇಂದ್ರೆ ಯಾವ ಪಕ್ಷದವರು ಟ್ವೀಟ್ ಮಾಡಲ್ಲ, ಯಾರು ಮಾತನಾಡಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಇದು ಒಂದು ಇದು ಮುಸ್ಲಿಮ್ ಅಂತ ಬಂದ ತಕ್ಷಣ ಬೇಕಂತ ಬ್ಯಾಳೆ ಬಯಸೋಸ್ಕರ ಇದು ಮಾಡ್ತಾರ ನಿಜಕ್ಕೂ ಒಳ್ಳೇದಲ್ಲ. ಎರಡು ಪಕ್ಷ ಯಾವ ಪಕ್ಷದವರಿಗೂ ಇದು ಯಾರು ಇದ ರಾಜಕೀಯ ಆಗಿ ಬಳಸಿ ಅಂತಾರ, ಅವ್ರಿಗಿಂತ ನಾಚಿಕೆ ಇಡಬೇಕಿಗಳು ಯಾರು ಇರಲ್ಲ. ಇದನ್ನ ಯಾರು ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಬಳಸಬಾರದು. ಆ ಊರಲ್ಲಿ ಆ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಆ ಭಾಗದವ್ರಿಗೆ ಏನು ಅನುಕೂಲ ಅನಿಸ್ತದೆ, ಯಾವ ರೀತಿ ಇರ್ತದೆ, ಮೊದಲಿಂದ ಯಾವ ತರ ಸಮವಸ್ತ್ರ ಇರ್ತದೆ, ಆ ತರ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ನೋಡ್ರಿ ಪ್ರೈವೇಟ್ ಸ್ಕೂಲ್ ಅಂದ್ರೆ ಪ್ರೈವೇಟ್ ಸ್ಕೂಲ್ ಡ್ರೆಸ್ಸಿಂಗ್ ಕೋಡ್ ಇರ್ತದೆ, ಆ ತರ ಈ ಶಾಲೆ ಅಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರಿ ಶಾಲೆ ಅಂದ್ರೆ HDFC ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ಮುಖ್ಯೋಪಾಧ್ಯಾಯರು ಕೂತಲ್ಲಿ ಡಿಸೈಡ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಯಾಕೆ ಎಲ್ಲರೂ ಇದು ಇದರಿಂದ ನೋಡ್ರಿ ಸುಮ್ಮನೆ ಹೆಸರಿಗೆ ಅಷ್ಟೇ ಇದು ಏನಾಗಿದೆ. ಆ ಕೆಲವೊಂದು ಭಾಗದಾಗ ಕೆಲವೊಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕೆಲವೊಂದು ಹೇಳಿಕೆಗಳು ಕೊಟ್ಟು ಇಡೀ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಬೆಂಕಿ ಇಡಂತ ಕೆಲಸ ಆಗ್ತದೆ, ಅದು ಆಗ್ಬಾರ್ದು. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾವು ಯಾರು ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡಬಾರ್ದು. ಅಲ್ಲಿ ಇರ್ತಾರ ನಾವ್ಯಾರು ಈಗ ನೋಡ್ರಿ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದವರು ಆಗಿರ್ಬೋದು, ವಿರೋಧ ಪಕ್ಷದವರು ಆಗಿರ್ಬೋದು, ವಿರೋಧ ಪಕ್ಷದವ್ರು ಅಂತೂ ಎಂತೆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡವ್ರು ಹೇಳಿಕೆ ಕೊಟ್ರು, ಈ ಹೇಳಿಕೆ ಕೊಡೋಂತ ವಿಚಾರ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದವ್ರು ಇದಕ್ಕೆ ಯಾರು ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡಬಾರ್ದು. ಇದು ನಾವು ಚರ್ಚೆ ಮಾಡೋಂತ ವಿಷಯನೇ ಅಲ್ಲ ಯಾವುದೋ ಒಂದು ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ. ಅದೇ ಈ ಭಾಗ ನಮ್ಮ ಹತ್ರ ಎಷ್ಟೋ ಮದುವೆ ಲೆಕ್ಚರ್ಸ್ ಇಲ್ಲ, ಟೀಚರ್ಸ್ ಇಲ್ಲ, ಅದನ್ನ ಯಾಕೆ ಇದು ಮಾಡಲ್ಲ. ಯಾವುದೋ ಒಂದು ಬಂತ ಸುಮ್ಮನೆ ಒಂದು ಯಾವುದೋ ಒಂದು ಆಶೆ ಏನೋ ಒಂದು ಮಾತಾಡ ಸರಿ ಅದು ಯಾರು ಮಾಡ್ತಾರೆ. ಈಗ ಆ ಶಾಲೆಗೆ ಏನ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಆ ಬಂದು ಏನನ್ನು ಗೊತ್ತದ, ಎಷ್ಟು ಶಾಲೆ ರೂಮ್ಸ್ ಅವ ನನಗೆ ಗೊತ್ತದ. ಹೋಲಿ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಶಾಲೆ ಕೋಣೆ ಇರಲಾರ್ದ ಎಷ್ಟು ಜನ ಗಿಡದ ನಡಿಗೆ ಶಾಲೆ ಕರೆಕತ್ರ ಅಂತ ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಗೊತ್ತದ. ಈ ಭಾಗದಾಗ ಶಿಕ್ಷಕರ ಕೊರತೆ ಎಷ್ಟಾದ ಅನ್ನೋದು ಯಾರಿಗಾದ್ರೂ ಗೊತ್ತದ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ರಿ. ಅದ್ರ ಬಿಟ್ಟು ಅವ್ರು ಆ ಡ್ರೆಸ್ ಹಾಕ್ಯಂದ್ರಂತ ಇವ್ರು ಈ ಡ್ರೆಸ್ ಹಾಕ್ಯಂದ್ರಂತ ಏನದ ಅಂತ ಸುಮ್ಮನೆ ಗುಡ್ಡಾಡ್ತೀವಿ, ಸುಮ್ಮನೆ ಮಕ್ಕಳ ಹತ್ರ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಅಂತ ಭಾವನೆ ಮುಡಿಸಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇದು ಒಳ್ಳೇದಲ್ಲ ನಮ್ಮ ಧರ್ಮ, ನಾವು ಪ್ರೀತಿ ಮಾಡ್ತೇವೆ ಅವ್ರ ಧರ್ಮ ಅವ್ರು ಮಾಡಿ. ಶಿಕ್ಷಣಕ್ಕೆ ಹೋದ ಸರಸ್ವತಿ ಮಾತೇನೆ ಅಂತ ಎಲ್ಲರೂ ಕಟ್ಟು ಒಳಗೆ ಕೈ ಮುಗಿದು ಹೋಗ್ತೀವಿ. ಹಂಗಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಜಾತಿ ಯಾವ ತರ ಅಂತ ಸರ್ ನೋಡ್ರಿ ಆ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಏನ್ ಗೊತ್ತಿರ್ತದೆ. ಅಲ್ಲಿ ಬೇರೆಯವ್ರು ಕೊಟ್ಟು ತಮ್ಮ ಒಂದು ಚಟಕ್ಕೋಸ್ಕರ ಆ ಮಕ್ಕಳನ್ನ ಮುಂದಿಟ್ಟು ಇದನ್ನ ಆಟ ಆಡ್ಸಕ್ಕಾಗ್ತದೆ. ಮಾಧ್ಯಮದಲ್ಲಿ ಇಂಥ ವಿಷಯ ಚರ್ಚೆ ಮಾಡಂಗ ನಿರ್ಣಯ ತಾವು ತಗೊಂಡ್ಬಿಡ್ರಿ. ಜೊತೆಗೆ ಆಪ್ನೆ ಸುನಾ
राजू गौड़ा ने क्या कहा। राजू गौड़ा, मैं आपको बता दूं, ये बीजेपी सांसद हैं। बीजेपी सांसद होने के बावजूद उन्होंने सेकुलर की बात कही, सेकुलरिज्म की बात कही। आप सोच सकते हैं राजू गौड़ा के मुताबिक हमारा धर्म को हम प्यार करें और उनके धर्म को वो प्यार करें, इसमें कौन सा ऐसा गुनाह है। और रही बात, उन्होंने ये भी कहा कि उन नेताओं को तो शर्म आनी चाहिए जो नेता इस तरह के मुद्दे को उछाल रहे हैं, जबकि ये मुद्दा ही इतना बड़ा नहीं था। ये मुद्दा सिर्फ एसडीएमसी और उन बच्चों के का था, और एसडीएमसी चाहती तो उन बच्चों की एक मीटिंग लेकर उस मुद्दे को वहीं खत्म कर सकती थी, मगर इस मुद्दे को नेशनल लेवल में उछाला गया। उनके मुताबिक उन्होंने ये भी कहा कि राज्य में आग लगाने का काम किया है इन लोगों ने। मैं फिर से यही कहूंगा कि ये आग लगाई गई है सिर्फ उस प्रिंसिपल के वजह से। पहले तो हमने कई बार भी आवाज उठाई है कि इस पूरे कर्नाटक में नहीं, पूरे हिंदुस्तान में नहीं, इसे नेशनल लेवल बनाने का काम किया है उस प्रिंसिपल ने, उसे सस्पेंड कर देना चाहिए। मगर अफसोस के उसी प्रिंसिपल के सपोर्ट में कई नेता उसकी वाहवाही भी करते देखने को मिल रहे हैं। और रही, एक बीजेपी के नेता ने खुद कहा कि शर्म आनी चाहिए उन नेताओं को जो इस तरह के इशू को उठाकर नेशनल लेवल किया है, जबकि उन्होंने साथ में ये भी कहा कि आज कई गांवों में स्कूल भी नहीं है, कई स्कूलों में टीचर्स नहीं आ रहे हैं, कई स्कूलों में बच्चे नहीं आ रहे हैं। इस पर तवज्जा देने के बजाय ये लोग एक हिजाब पर तवज्जा दे रहे हैं, तो इससे बड़ी शर्म की बात क्या होगी हमारे इस कर्नाटक राज्य में, ये सभी जनता को सोचना होगा। मैं आपको बता दूं, सिर्फ 2 महीने बचे हैं एग्जाम के लिए, बच्चों को तैयारी करने के लिए। जैसे कि आपको सभी को पता है कि 2 साल से कोविड के चलते कई स्कूल कॉलेज बंद थे। आज एग्जाम के मौके पर इस तरह के फालतू विवादों को उछालना, ये किस तरह का काम है आप सोच सकते हैं। अब मुद्दा तो हाईकोर्ट पहुंच चुका है, अब हर सभी को हाईकोर्ट का इंतजार है कि 8 फरवरी को हाईकोर्ट क्या निर्णय देती है। अब सबकी नजर सिर्फ हाईकोर्ट पर टिकी हुई है, मगर फिर भी कहूंगा कि इस तरह के मुद्दे उठाकर ये लोग क्या साबित करना चाहते हैं, ये हम सभी को सोचना होगा। जबकि देश में, कर्नाटक राज्य में ऐसे कई मुद्दे पड़े हैं, उन मुद्दों को छोड़कर फालतू के मुद्दे उठाकर इस तरह से हिंदू मुस्लिम करना कहां तक सही है, और बच्चों में भी हिंदू मुसलमानों की नफरत पैदा करने की ये गंदी सियासत खेली जा रही है। ऐसे नेताओं पर, ऐसी पॉलिटिक्स पर सबको आगे आना होगा, वरना हमारा देश इसी तरह हिंदू मुसलमानों के ये राजनेताओं के चंगल से आजाद नहीं होगा। अगर राजनेता के इस तरह की गंदी सियासत, हिंदू मुसलमानों को बांटने की सियासत जब तक चलेगी, ये देश कभी विकास के ओर नहीं बढ़ेगा, ये हम सबको सोचना होगा। तो बने रहिए हमारे साथ और देखते रहिए आपका अपना हक की आवाज़।